श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 86 27। महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी राजकीय वर्तुळात मोठ्या घडामोडी घडताना दिसतात। यामध्ये आता कोकणातून शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार आहे, कारण नुकताच ठाकरे गटाचे निष्ठावान आणि माजी आमदार राजन साळवी यांनी एक मोठा निर्णय घेतलाय। राजन साळवी हे उद्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, यामुळे याचा फटका ठाकरे सेनेला बसणार आहे। गेल्या काही दिवसांपासून राजन साळवी यांच्या राजकीय भविष्यासंदर्भात अनेक चर्चा रंगल्या होत्या, तसेच त्यांचा भाजप प्रवेश निश्चित असल्याचंही बोललं जात होतं। मधल्या काळात भाजप नेत्यांसोबत त्यांनी काही बैठकाही घेतल्याचं वृत्त आहे, परंतु भाजपकडून त्यांना हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही। त्यामुळे राजन साळवी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतलाय। महत्त्वाचं म्हणजे राजन साळवी उद्या ठाण्यातील आनंद आश्रम इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश करणार आहेत। दुपारी 3 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमात ते अधिकृतपणे धनुष्यबाण स्वीकारतील। त्यांच्यासोबत अनेक स्थानिक पदाधिकारी कार्यकर्तेही शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची शक्यता आहे। उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय। जिल्ह्यात राजन साळवी यांनी अनेक वर्ष आमदार म्हणून शिवसेनेचं प्रतिनिधित्व केलंय। कोकणातील लांजा, राजापूर आणि साखरपा परिसरात राजन साळवी यांना मानणारा मोठा वर्ग आहे। राजन साळवी हे मातोश्रीचे निष्ठावंत म्हणून ओळखले जात होते, परंतु अलीकडच्या काळात विनायक राऊत यांच्याशी झालेल्या वादात उद्धव ठाकरे यांनी राऊतांची बाजू उचलून धरल्यामुळे साळवी दुखावले गेले। याची परिणिती राजन साळवी यांनी पक्ष सोडण्यात झाली आहे। राजन साळवी यांच्या जाण्यानं ठाकरे गटाला कोकणात मोठं नुकसान होणार आहे। दरम्यान विधानसभा 2024च्या निवडणुकीत राजन साळवी यांचा पराभव झाला होता। शिवसेना शिंदे गटाचे नेते किरण सामंत यांनी राजन साळवी यांचा राजापूर मतदारसंघातून पराभव केला होता। एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याशी इमान राखलेल्या मोजक्या आमदारांमध्ये राजन साळवी यांचा समावेश होता। मविया सरकारची सत्ता गेल्यानंतर राजन साळवी आणि त्यांच्या पत्नीच्या मागे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा ससेमिरा लागला होता। तरीही राजन साळवी हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत नेटानं उभे राहिले, मात्र आता ते ठाकरेंची साथ सोडणार आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।